मी पुन्हा एकदा मम्मीचं चॅनल हायजॅक केलं आहे आणि आज आमच्याकडे गटारी आहे आणि संकष्टी स्पेशल गटारी आहे. ही अशी गटारी सगळ्यांकडे होत नाही. ओके, खूप स्पेशल आहे गटारी आमच्याकडे. तर माझा काका आहे ना खूप छान भजी बनवतो. का पाठी पाठी फिरते आता मी टाकणार आहे. मला नाही सांगायचं गाईज, मी दुसऱ्यांदा रेकॉर्ड केलं आहे. आता हिचा चेहरा फेस रिव्हील होऊ दे. नाही मला नाही सांगायचं आता तो आम्हाला पालकची भजी कशी बनवायची ते दाखवतो. मी तुम्हाला दाखवतो. लेट्स गो. हे पालकचे हे लीव्स आहेत. काकी साफ करते सगळं आणि इथे आमचा शेफ त्याची ओजी रेसिपी देतोय. करेपर्यंत जायची वेळ होईल माझी. Cleanliness is a must, guys.